किचन्समध्ये आज आपण भोपळ्याचे पौष्टिक थालीपीठ करणार आहोत। त्याला लागणारं साहित्य: 1 वाटी भोपळा हळद टाकून वाफवून घ्यायचा, 1 वाटी ज्वारी नाचणी बाजरी मिक्स पीठ, 1 वाटी बेसन पीठ, 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धने जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा पुदिनाची पेस्ट, 2 बारीक चिरलेले कांदे, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, 1 चमचा सफेद तीळ, थोडासा गूळ, हे शिजवताना उरलेलं पाणी, कोथिंबीर, तेल। प्रथम भोपळा आपण स्मॅश करून घेऊया। त्यानंतर त्यात पीठ टाकून घेऊया। बेसन पीठ हे थोडं हलवून घेऊया। हे आता चांगलं मिक्स झालंय। आता आपण सगळे त्याच्यात मसाले मिक्स करून घेऊया। सगळं पहिलं मिक्स करून घेऊया आता हे। आणि मग आपण जे वाफवलेलं पाणी उरलं होतं ते थोडं थोडं घेऊन पीठ चांगलं मळून घेऊया। पातळ पीठ नाही करायचं, मीडियमच ठेवायचं, म्हणजे थालीपीठ थापायला सोपं जातं। थोडंसं गूळ पण राहिले तेही टाकून घेऊया। आणि जे मी वाफवलेले उरलेलं पाणी आहे ते थोडं थोडं घेऊन पीठ मळून घेते आता। थोडं हे हाताने व्यवस्थित मळून घेऊया आपण। थोडं घट्टसरच ठेवायचं। पाण्याचं प्रमाण कमीच ठेवायचं। असं आपलं पीठ आता छानपैकी तयार झालेलं आहे। आता आपण थालीपीठ करायची तयारी करूया। त्यासाठी पॅन गरम करून घेऊया। असा मीडियम साईजचा गोळा घेऊन आपण पाहिजे तेवढा गोळा घेऊन पॅनवर असा टाकून पसरवायचा। थोडं पाणी लावत त्याला मीडियम साईज असं पातळ होईल असं करायचं। एकदम पातळ करायचं नाही, पाणी लावूनच करायचं।
आणि मग बोटाने असे होल पाडून घ्यायचे त्याला. थोड्या हाताला चटके लागतात, थोडं सांभाळून. आणि मग त्या होलमध्ये तेल सोडायचं. आणि थोडा वेळ झाकण ठेवून त्याला वाफवून घ्यायचं. आता त्याला असं पलटी करून आपण त्याला खरपूस भाजून घेऊया. छान कलर दिसतोय आपला. असे आपले भोपळ्याचे पौष्टिक थालीपीठ तयार झाले आहेत. आता दही घेऊन मस्तपैकी खाऊया.